हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला शेवटचा दिवस, 18वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत हरे आहे. कृष्ण माताजी. आजचा आपला 18वा अध्याय. अध्यायाचं नाव आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठदास प्रभू यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर आपण सर्व कृष्ण सेवकांना यांनाही साष्टांग वंदन करूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. अध्यायाचं नाव आहे, 18वा अध्याय आहे, मोक्ष संन्यास योग, त्यागाची पूर्णता. आपण रोजप्रमाणे माझा प्रश्न आहे, आपण कालच्या अध्यायात काय बघितलं? हरे कृष्ण. कोणाला आठवतंय? कोणी सांगणार? नाही आठवत कोणाला? आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं? हा बोला विजया माताजी. हरे कृष्ण. हा, आपण यज्ञांचे प्रकार बघितले आणि नंतर माताजी तुमचा आवाज नाही येते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दान धर्म कसा, दान धर्म कोणत्या वर्षा कसा माताजी तुम्ही करावा? बोला. विजया माताजींचा आवाज नाही येते. हरे कृष्ण. श्रद्धा, आपण 17व्या अध्यायामध्ये अच्छा. 3 प्रकारची श्रद्धा पाहिली. अन्न त्याग, तपस्या आणि दान कुठल्या कुठल्या पद्धतीने करायचे ते. आणि ओम तत् मम, ओम तत्सत म्हणजे काय, त्याच ते म्हणजे काय ते शिकलो. ते आपण पाहिलं. ओके. विजया माताजी तुम्ही खूप छान माताजी. हरे कृष्णा. विजया माताजी मला
आवाज तुमचा नाही आला. तुम्ही परत एकदा सांगू शकतात का तुम्ही काय सांगितलं उत्तर? हरे कृष्ण विजया माताजी. सांगितले यज्ञाचे प्रकार, नंतर तपस्या, नंतर भगवान श्रीकृष्णांमध्ये श्रद्धा किती महत्वाची आहे हे हे जास्त महत्वाचं आहे हे सांगितलं. खूप छान माताजी. हरे कृष्ण. आणि विश्वास. हो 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 खूप छान. हरे कृष्ण. तर विजया माताजींनी छान उत्तर सांगितलं आणि वर्षा माताजींनी सांगितलं. तर कालचा आपला श्रद्धात्रय विभाग योग त्याच्यामध्ये आपण काय पाहिलं की अर्जुनाचा पहिलाच प्रश्न होता की श्रद्धेचे विभाग काय आहेत किंवा आपण जी उपासना करतो किंवा श्रद्धा म्हणजे काय तर विश्वास हो की नाही. मग त्याबद्दलची चौकशी भगवंतांना अर्जुनाने केली की ती कशा पद्धतीची उपासना आहे किंवा कशा प्रकारे केली पाहिजे. आणि मग त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत की तुमची श्रद्धा जी आहे ती 3 प्रकारात मोडली जाते. जसा तुमचा आपण त्रिगुणी माया जी आहे की 3 गुणांमध्ये आपण अडकलेलो आहोत, बद्ध आत्मा आहे आपला. आणि मग जसा आपला भाव जशी आपली ज्या गुणाचा प्रभाव आपल्यामध्ये जास्त आहे तशा पद्धतीची आपली श्रद्धा असते, तशा पद्धतीची आपण उपासना आराधना करत असतो. आणि मग आपली श्रद्धा ही सात्विकी पद्धतीची आहे, राजसी पद्धतीची आहे आणि तामसी लोकांचा तर विश्वासच नसतो. त्यामुळे ते फारसे काही भगवंताबद्दल विश्वास नाही. त्यामुळे तिथे श्रद्धेचा प्रश्नच उरत नाही. पण शुद्ध सात्विक भाव आणि सकाम भक्ती तर ह्या 3 प्रकारांमध्ये आपली श्रद्धा आणि उपासना ठरत असते. हे आपण काल पाहिलं. त्याच्यानंतर आपण जे भोजन करतो, मग प्रत्येक गोष्टीमध्ये आपला जसा विश्वास किंवा जशा पद्धतीने मग आपल्या प्रत्येक कृती जी आहे, ही प्रत्येक कृती ही या 3 गुणांनी प्रभावी आहे. आणि म्हणून मग आपण अगदी रोजचं आपलं जे यज्ञ कर्म आहे, की भोजन ग्रहण करणं, अन्न ग्रहण करणं, तर ते सुद्धा 3 प्रकारात मोडलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला कलियुगामध्ये जो यज्ञ कर्म सांगितलेला आहे, जो नामजप सांगितलेला आहे करण्यासाठी आपल्याला 16 मंत्र दिलेला आहे चैतन्य महाप्रभूंनी. तर तो मंत्र म्हणण्यासाठी की त्याच्यातही 3 प्रकार आहेत. मग त्याच्यातही सात्विक यज्ञ आहे, राजसी आहे, तामसी आहे. तपस्या आपण जी तपस्या करणार आहोत, मग तपस्या कुठल्या सांगितल्यात? वाणीची तपस्या सांगितली आहे, शरीराची तपस्या सांगितली आहे, मनाची तपस्या सांगितली आहे आणि त्याच्यात सुद्धा आपल्याला जशा पद्धतीची आपली तपस्या असेल तशा पद्धतीची त्याच्यात पण 3 प्रकार आहेत सात्विकी, राजसी, तामसी. आणि मग आपल्याला काही कर्म सांगितले आहेत, विहित कर्म सांगितलेले आहेत आणि त्यातलं महत्वाचं विहित कर्म असं आहे की दानादी कर्म करायचं. मग दानाचेही 3 प्रकार आहेत की तुम्ही कुठल्याही फळाशिवाय योग्य व्यक्तीला, कुठल्याही अपेक्षेशिवाय योग्य व्यक्तीला, योग्य स्थळी, योग्य ठिकाणी जे दान कर्म करतात, ते सात्विकी दान आहे. जे स्वार्थबुद्धीने किंवा कुठल्यातरी हेतूने, उद्देशाने करतात, ते राजसी आहे. आणि जे चुकीच्या लोकांना किंवा ज्याचा म्हणजे की त्याचा उपयोग फक्त स्वार्थासाठी किंवा चुकीच्या पद्धतीसाठी केला जाणार आहे, तर अशा ठिकाणी दान हे अज्ञानाचंच दान असतं. तर आपल्याला हे दानाचेही 3 प्रकार सांगितले. आणि त्यानंतर भगवंतांनी पुन्हा एक आपण हे जे काही कर्म करणार आहोत, ते दान करत असेल, आपण यज्ञ करणार असू किंवा कुठलंही कर्म की जो ज्या विश्वासाने करणार आहोत, तर ते जर आपण भगवंताला अर्पण केलं, मग ते भगवंताला अर्पण करण्यासाठी किंवा काय तर आपल्याला हरी ओम तत्सत पण जर हा एक मंत्र म्हटला, त्या मंत्राचा त्या शब्दांचे त्या आपल्याला ओम ह्या शब्दामध्ये ह्या अक्षरामध्येच 3 अक्षरं दडलेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपण भगवान विष्णूंना आवाहन करून आपण आपलं कर्म कसं आहे त्यांना अर्पण करू शकतो. तर त्याचाही भगवंतांनी आपल्याला काल अर्थ उलगडून सांगितलेला आहे. आणि आज आपण लगेच पुढे जाणार आहोत. आजचा आपला अध्याय शेवटचा निर्णायक अध्याय असं आपण म्हणू शकतो. बघायला गेलं तर असं म्हणता येईल की मग 17व्या अध्यायापर्यंत जी दुसऱ्या अध्यायापासून सुरू झालेली भगवद्गीता किंवा जे तत्वज्ञान आहे, ते 17व्या अध्यायापर्यंत संपतं
मग 18वा अध्याय काय आहे? तर 18वा अध्याय हा सर्व अध्यायांचा सारांश आपण म्हणू शकतो, की त्याच्यामध्ये सुद्धा अर्जुनाचे असे काही प्रश्न आहेत की त्या प्रत्येक अध्यायाशी निगडीत आणि प्रत्येक अध्यायाचा सारांश त्या प्रश्नांमध्ये आलेला आहे आणि भगवान श्रीकृष्णाने सुद्धा अत्यंत उलगडून त्याची उत्तरं दिलेली आहेत. आणि तोच आपण आज बघणार आहोत, मोक्ष संन्यास योग. कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्म आपण जे पहिल्या 6 अध्यायांमध्ये कर्मयोग जो पाहिला, पुन्हा आजच्या अध्यायामध्ये भगवंत कर्मापासूनच सुरुवात करताय. अर्जुनाचा प्रश्न आहे आणि मग आपण कर्मातून मुक्तता कशी मिळेल, कर्मबंधनातून, तर ते सांगितलेलं आहे. मग कर्म आपल्याला नेहमी वाटतं की आपल्याला सांगितलं जातं कृष्णार्पणमस्तु. कर्म कृष्णाला अर्पण करा, भगवंताला अर्पण करा. पण मुळात आपल्याला असं वाटत असतं आपण अर्पण कसे करायचे, आपण करतो. पण ते कर्माचे 5 घटक आहेत. ते भगवंतांनी उलगडून सांगितलं आहे आणि जेव्हा हे आपल्याला लक्षात येतं, तेव्हा ते कर्म आपोआप आपलं राहतच नाही. त्याच्यानंतर 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. मग ते पुन्हा एकदा सांगितलेलं आहे आणि मग पुन्हा आपण एक आपल्या रोजच्या जीवनशैलीमधल्या काही गोष्टी आहेत, त्या भगवंतांनी पुन्हा कर्माशी रिलेटेड आपल्याला 3 गुणांशी रिलेटेड ह्या अध्यायात सांगितलेलं आहे. मग वर्णाश्रम धर्माद्वारे आपण कसं आपल्या जीवन पद्धतीमध्ये बदल करू शकतो किंवा कसं आपण धर्म, अर्थ, काम, मोक्ष कसं आपण तिथपर्यंत जाऊ शकतो, हे पुन्हा सांगितलेलं आहे. गोपनीय ज्ञान सांगितलेलं आहे. आणि मग शुद्ध भक्ती काय आहे? पुन्हा एकदा सांगता आहे. तत्वज्ञान काय आहे? कृष्ण भावनेत वावरणे म्हणजे नेमकं काय करणं? हे भगवंत सांगता आहेत. आणि सगळ्यात शेवटी निष्कर्ष, निर्णय. यत्र योगेश्वर कृष्ण. जिथे जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, तिथे तिथे विजय आहे. असं आपल्याला ह्या अध्यायामध्ये बघायचं आहे. तर आपण लवकर पुढे जाणार आहोत. अध्यायाची सुरुवातच भगवंतांनी केलेली आहे. अर्जुनाच्या प्रश्नांनी केलेली आहे की अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुम् त्यागस्य ऋषिकेश पृथक् केशी निषूदन. हरे कृष्ण माताजी, वाचताय? हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे बाहो ऋषिकेश, हे केशिनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुनाचा प्रश्न आहे की हे महाबाहू ऋषिकेश. ऋषिकेश हे कोणाला म्हटलेलं आहे की भगवान श्रीकृष्ण यांना ऋषिकेश म्हटलेलं आहे. सर्व इंद्रियांवर ज्यांनी नियंत्रण मिळवलेलं आहे असे ऋषिकेश. आणि केशिनी राक्षसाचा जसा वध केला होता आणि तसंच मला माझ्या अज्ञानरूपी राक्षसाला म्हणू शकता, माझा ज्ञानरूपी शस्त्राने वध करा आणि मला पुन्हा एकदा त्याग आणि संन्यास यातला फरक जाणून घेण्याची इच्छा आहे. तर ते मला पुन्हा उलगडून सांगतात का? आणि मग त्याच्यावर भगवंत म्हणत आहेत, कामान्याम कर्मणान्यासम संन्यासम कवयो विदु सर्व कर्म फल त्यागम प्राहुत्यागम विचक्षणा. हरे कृष्ण माताजी, वाचता? हरे कृष्ण माताजी. हो माताजी. हो हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलाचा त्या कारणाला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि हे पण वाचा. हो माताजी. हरे कृष्ण. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुनाचा प्रश्न आहे की संन्यास आणि त्याग याच्यातला फरक. तर भगवंत लगेच सांगत आहेत की फार धुसर असा फरक आहे. पण जे संन्यास जो आहे की जेव्हा तुम्ही फळाचा तर त्याग करायचाच आहे, तो कॉमन आहे. पण जिथे कर्माचाही त्याग करायचा आहे, जिथे कर्माचा त्याग आला तिथे त्याच्या फळाचा तर त्याग आलाच, हो की नाही? तर तो झाला संन्यास. आणि सर्व कर्म करून त्याच्या फळाचा त्याग करणं याला त्याग असं म्हणतात.
तर कर्मफळाचा त्याग करणं हे सहज आहे, सोपं आहे. पण कर्माचाच त्याग करणं खूप अवघड आहे. कारण की आपण ह्या त्रिगुणांमध्ये आपण या भौतिक सृष्टीमध्ये आपण आहोत आणि ह्या प्रकृतीमध्ये बद्ध आहोत. आणि मग आपण कुठलंही कर्म करणार नाही असं होत नाही. आपण असं 2 मिनिटं असं म्हणलो का मी शांत बसू शकेल, तर नाही. आपल्या मनामध्ये असंख्य गोष्टी चालत विचार, आपण श्वासोश्वास घेतो, हे सुद्धा एक कर्म आहे. त्यामुळे कर्माचा त्याग करणं शक्य नाही. आणि इथे जेव्हा अर्जुनाला प्रश्न विचारतात, की आज तू म्हणतो आहेस, की मी युद्ध करणार नाही. पण जर युद्ध करायचं म्हटलंस आणि तू युद्ध सोडून अगदी संन्यासाश्रम धारण केलास आणि जंगलामध्ये गेलास आणि जर जंगलामध्ये कोणी तुला भिक्षा दिली नाही किंवा कोणी कोणावर अन्याय किंवा अत्याचार करत असेल, तर तू तुझा जो स्वाभाविक धर्म आहे, की तू एक क्षत्रिय आहेस आणि कुठलाही अधर्म होऊ देणार नाहीस, तर मग तू शस्त्र उचलणार नाही का? तू कुठलंही कर्म करणार नाहीस का? असा प्रश्न विचारलेला आहे. आणि जर मग तू शस्त्र उचललं, तू त्या अधर्माचा जर तू प्रतिकार केलास, तर मग मला सांग, मग तू संन्यास आश्रमाचं पालन करतो आहेस का? नाही. म्हणजे काय, की कर्माचा त्याग करणं हे खूप कठीण आहे. पण कर्मफळाचा त्याग करणं सोपं आहे. आणि म्हणून संन्यास आणि त्याग याच्यातला मोठा फरक इथे भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, की आपल्याला जे विहित कर्म जी सांगितलेली आहेत, यज्ञ, दान, तप, अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये असं इथे सांगितलेलं आहे. आणि मग पुढे सांगत आहेत, यज्ञ, दान, तप, कर्म त्याज्यम कार्यमेव च तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ही कर्मे केली पाहिजे. यज्ञ, दान आणि इतर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. अशा यज्ञ, दान आणि तप ह्या कुठल्याही कर्माचा त्याग करू नये. कारण की त्याच्याने आपल्याला अंतर्बाह्य शुद्धीकरण किंवा आपल्याला हळूहळू आपण जो आपल्या आध्यात्मिक जो प्रवास आपण जो सुरू केला आहे किंवा सुरू करत आहोत, तर ही एक जोड आहे, की त्याद्वारे त्या कर्मांद्वारे कुठेतरी शुद्धीकरण होत आहे, कुठेतरी आपण मार्गस्थ होत आहोत. आणि त्यामुळे यज्ञ, दान, तप ह्या कर्मांचा कधीही त्याग करू नये. आणि सामान्य माणसांसाठी तर पण अगदी जे महात्मे आहेत त्यांना सुद्धा देखील हे पवित्र करण्याचं, बंधनातून मुक्त करण्याचं काम हे 3 कर्म करत असतात. त्यामुळे यज्ञ, दान आणि तप ह्या गोष्टींचा कधीही आपण त्याग करू नये. ह्या कर्मांचा तर त्याग करूच नये. आणि मग पुढे म्हणत आहेत, एतानि अपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यम इति मे पार्थ निश्चितं मत्तमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा विना केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजे. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे बघा, तुम्हाला शेजारच्या चित्रात दिसत आहे, की आपण तिथे एका चित्रामध्ये असं दिसत आहे, की ती शेळी किंवा ते शेळीचं बकरीचं पिल्लू आहे, ते वाहत चाललंय, त्या पाण्याच्या प्रवाहावर चाललंय आणि दोघं जण त्याला वाचवत आहेत. आता ह्या दोघांना छान पोहता येतंय आणि म्हणून त्यांनी काय केलं, की ते जे शेळीचं जे किंवा बकरीचं जे काही पिल्लू होतं, तर त्यांनी वाचवण्याचा, त्यांनी त्या प्रवाहातून वाचवलं, हो की नाही? मग आता जर त्यांनी असा विचार केला असता, आता मी ह्या बकरीला, ह्या शेळीला वाचवलं आहे, म्हणजे उद्या ही मला काहीतरी हिच्याकडनं मला फायदा होईल किंवा अशा स्वार्थी बुद्धीने किंवा माझं काहीतरी भलं होईल, मला काहीतरी पुण्यकर्म मिळेल किंवा माझं नाव होईल, अशा कुठल्याही स्वार्थी हेतूने वैयक्तिक फायद्यासाठी जर हे केलं नाही पाहिजे किंवा असं कर्म तर त्याचा फायदा नाही. पण मला पोहता येत आहे आणि कोणतरी वाहत चाललेलं आहे, त्याचे प्राण वाचवणे, त्याला त्या बुडण्यापासून वाचवणे हे माझं इति कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. आणि असं समजून करणं, तर हे जे आहे, हे कुठलंही कर्म जे आहे हे कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे. आणि ते असंच कर्म हे उत्तम कर्म आहे. कुठल्याही आसक्तीशिवाय, कुठल्याही फळाच्या अपेक्षेशिवाय
की कुठलंही कर्म विहित कर्म हे केलं पाहिजे आणि अशी कर्म उत्तमच कर्म असतात असं माझं अंतिम मत आहे. मग आता आपल्या आयुष्यामध्ये आपण आपली दिनचर्या जे आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत भरपूर गोष्टी आपण करत असतो. मग त्या प्रत्येक कृतीमध्ये त्याचं पण आपण आता इथे मग काही कृती ज्या आहेत त्या तामसी कृती आहेत, काही ज्या आहेत त्या राजसी आहेत, काही जे आहेत त्या सात्विकी आहेत. म्हणजे सगळ्याच 24 तासामधल्या सगळ्याच सात्विकी नसतात, सगळ्याच राजसी नसतात, काही सगळ्याच तामसी नसतात. त्या मिक्स्ड आहेत. मग आता आपण थोडंसं बघूया की विहित कर्तव्य काय आहेत आणि म्हणजे योग्य अयोग्याची जाण आपल्याला निश्चित होते. मग आता आपण काही गोष्टी ज्या आपण अज्ञानातनं करत असतो आणि अज्ञानामुळे निश्चित भ्रम निर्माण होतो, हो की नाही? जसं आता अर्जुनाच्या बाबतीत आपण पाहिलं की अर्जुन हा निश्चित ज्ञानी होता, पण कुठेतरी मोहामध्ये अडकला आणि मोहरूपी भ्रम तयार होऊन त्याने काय केलं, शस्त्राचा त्याग केला आणि भगवंतांना सांगतायत मी युद्ध करणार नाही, हो की नाही? किंवा अशा अनेक गोष्टी असतात की ज्या अज्ञानातनं घडतात आणि मग त्या अज्ञानाचा भ्रम तयार होतो. म्हणजे आपल्याला अनेक आसक्ती असतात, अनेक आकांक्षा, महत्वाकांक्षा आणि त्या आसक्तीभोवती त्या आसक्तीचं कधी भ्रमात रूपांतर होतं आणि आपण जी काही कार्य करतो, कर्म करतो, तर ती विहित कर्म नाहीत, जी अज्ञानातून आलेली आहेत. काही कर्म अशी आहेत की आपल्याला आपण खूप पॅशनेट असतो त्याच्याबद्दल, प्रचंड आवड असते आपल्याला आणि मग ती असं वाटतं की नाही ती करणं गरजेचं आहे. मग ती कर्तव्यापोटी मग ते आपल्याला असं वाटतं की ते आपलं कर्तव्य आहे म्हणून आपण करतो. मग ते कठीण असेल, भीतीदायक असेल, काहीही असेल. फक्त ते आपल्याला त्याच्यातनं काहीतरी आवड आहे किंवा भरपूर आपली एक अशी मी कोणीतरी सिद्ध करून दाखवणार आहे की आपली महत्वाकांक्षा जी आहे ती पूर्ण होणार आहे. आणि अशा पद्धतीची जी आपण कर्म करतो, कर्तव्य करतो, तर ती सुद्धा विहित कर्म नाहीत. आणि तिसरा प्रकार जो आहे की काही गोष्टी अशा आहेत की ज्या चांगुलपणामधून आपण करतो आणि कर्तव्य बुद्धी म्हणून करतो. तर ती आहेत अशी सगळी जी कर्म जी असतात ती विहित कर्म असतात. जसं आता मगाशी त्यांनी त्या शेळीच्या पिल्लूला वाचवलं. तर हे त्याला पोहता येत होतं आणि म्हणून त्याने फक्त एक बुडणारं मग ते कदाचित आज शेळीचं पिल्लू आहे, उद्या अजून दुसरं कोणी असेल. पण तो बुडतो आहे आणि मला पोहता येतं आहे. तर हे माझं स्वाभाविक कर्म आहे, स्वाभाविक कर्तव्य आहे, की त्याला वाचवणं पाहिजे. कारण माझ्याकडे ते गुण आहेत, ते त्याच्या अंगी नाही आहेत. हा चांगुलपणाच्या भावनेने, मानवतेच्या भावनेने, भूतदया कारण तिथं शेळी होती. म्हणजे आपली जी कर्तव्य आहेत ते आपल्याला सांगितलेलं आहे, हो की नाही? की आपली कर्तव्य ही पितरांसाठी आहेत, भूतदया यांच्यासाठी आहेत, पशुपक्ष्यांसाठी आहेत, मानवांसाठी आहे, देवतांसाठी आहेत. तर ही जी विहित कर्तव्य कर्म आहेत, ती जी आपण करणं म्हणजे ही सगळी सात्विकी कर्तव्य होय. मग आता आपल्याला नेहमी असं वाटत असतं, की सगळं काही मीच करते, माझ्यामुळेच होतं आहे. मी करता आहे. हा एक फार मोठा आपल्यामध्ये भ्रम असतो की नाही, मी केलं, मी अभ्यास केला, मला मार्क मिळाले, छान नोकरी लागली, मी छान पगार कमवते, मी घर घेतलं, गाडी घेतली, बंगला घेतला, असं झालं, तसं झालं. मी हे केलं, मी आई-वडिलांसाठी असं केलं, मी इकडे दान दिलं, मी ह्या मंदिराला दान दिलं, मी तिकडे केलं. आपण असं नेहमी म्हणत असतो की नाही? आपल्याला असं नेहमी वाटत असतं की माझं झाड, माझ्या झाडाची फळं, माझ्या झाडाची फुलं. म्हणजे कशातही आपल्याला आपण मीपणा मिरवत असतो. मग आता हे जे कर्म जे आहेत, तर ते कर्म पूर्ण व्हायला 5 कारणं लागतात. तर ती 5 कारणं कुठली आहेत ती आपण बघणार आहोत. म्हणजे आपला हा जो मीचा भ्रम जो आहे, तो कुठेतरी संपुष्टात येतो. मग आता इथं भगवंत म्हणत आहेत, हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणं असतात. ती कारणं माझ्याकडनं आता तू समजून घे. कर्माचे स्थान, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न म्हणजे इंद्रियांनी केलेले ते प्रयत्न आणि सगळ्यात शेवटी 5वं कुठलं तर परमात्मा. ही 5 कारणं आहेत. त्याच्यासाठी आपल्याकडे एक छान उदाहरण आहे. तर आता बघा हे एक छान बॅरल लँड आहे. अशी एक मोकळी अशी ओसाडू जमीन आहे. मग या जमिनीवर
म्हणजे हे कर्माचं स्थान झालं. हा, मग आता आपण बघूया. एक सेकंड, काय झालं. सॉरी. मग ह्या जमिनीवर काही आर्किटेक्ट म्हणा, इंजिनियर्स म्हणा तिथे आले, टीम आली आणि त्यांनी त्या जमिनीचा जरा अभ्यास केला आणि मग काहीतरी ड्रॉइंग काढलं, डिझाईन काढलं आणि त्या डिझाईननुसार त्यांनी काही माणसांना अपॉइंट केलं आणि ते स्ट्रक्चर जे आहे ते उभं केलं. ते तुम्हाला दिसतं आहे, हे स्ट्रक्चर उभं केलं आणि स्ट्रक्चर उभं झाल्यानंतर छान सगळं मशिनरी आणल्या, सगळे काय जे आणलं आणि त्याच्यानंतर अजून काही माणसांना तिथे त्यांनी अपॉइंट केलं आणि तिथे काम सुरू केलं आणि मग शेवटी काय झालं की ते काम सुरू केल्यानंतर म्हणजे ती एक त्यांनी तिथे कापडाची फॅक्टरी काढली किंवा त्याच्या आणि तिथे विविध कपडे तयार झाले आणि नंतर ते मार्केटमध्ये सुद्धा विकायला आले. मग ती साड्यांची असेल, कसली असेल, तर ते मार्केटमध्ये सुद्धा विकायला आले. पण हे सगळं होत असताना म्हणजे त्या जमिनीवर काय होऊ शकतं, मग ते स्ट्रक्चर तिथं उभं राहण्यापासून ते मशिनी चालू होऊन ते गोष्टी मार्केटमध्ये जाईल आणि त्या विकल्या जातील, कस्टमर त्यांना मिळतील, तिथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या क्रियांना अनुमती देणारा कोण आहे? तर परमात्मा, परमेश्वर. प्रत्येक क्रियेला, प्रत्येक कृती ही पुढची कृती ही मागच्या कृतीवर अवलंबून आहे आणि त्या पहिल्या कृतीला परमिशन देणारा, त्याच्यानंतर पुढची कृती होतीये तिला परमिशन, त्याच्यानंतरची पुढची कृती होतीये तिला परमिशन आणि असंख्य तिथे मनुष्यबळ तिथे काम करत होतं. मग कोणी बुद्धीद्वारे काम करत असेल, कोणी प्रत्यक्ष इंद्रियांद्वारे काम करत असेल, हात पाय, कोणी शारीरिक श्रम असतील, कोणाचे बौद्धिक श्रम असतील, तर त्या प्रत्येक श्रमाला परमिशन देणारा कोण होता, पूर्णत्वास नेणारा कोण होता, तर भगवान श्रीकृष्ण. आणि म्हणून ते काम पूर्ण झालं, म्हणून तिथे ती फॅक्टरी ओपन झाली, ती सुरू झाली, उत्तम पद्धतीने चालू लागली आणि मार्केटमध्ये ते कपडे विकायला आले आणि लोक सुद्धा ते कपडे विकत घेत आहेत. म्हणजे हे जे सगळं चक्र जे आहे हे 5 घटकांमुळे पूर्ण झालेलं आहे. नाहीतर मी कुठे आलं? मग एखादा तो म्हणेल, मग जमिनीचा ओनर म्हणेल की मी फॅक्टरी सुरू केली, फॅक्टरीचा ओनर म्हणेल मी फॅक्टरी चालू केली, तर ते टीम ऑफ इंजिनियर्स, आर्किटेक्ट असतील ते म्हणतील मीच फॅक्टरी चालू केली, का लेबर्स म्हणतील आम्ही स्ट्रक्चर उभं केलं म्हणून, का पुढचे म्हणतील आम्ही नाही, आम्ही रॉ मटेरियल फिनिश गुड्स मध्ये आपण हे केलं. म्हणजे नेमकं कोण म्हणेल की मी हे केलं म्हणून हे झालं? नाही. तर ह्या सगळ्यांनी मिळून ते कर्म पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून कुठलंही कर्म जे असतं ते 5 घटकांनी मिळून 5 पूर्ण होतं आणि मग तिथे आपला जो असा विचार करत नाही, म्हणून ह्या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. म्हणजे ज्याला तरीही हे सगळं समजल्यावर सुद्धा जो असा विचार करतो की नाही हे मीच करतोय, माझ्यामुळेच झालेलं आहे, मी केलं नसतं तर मग कोणी केलं? अरे तू नसतं तर दुसरं कोणीतरी केलं असतं, पण ते झालं असतं नाही. तर मीच केलं, तो मीपणाचा तो अमिथ्य अहंकार जो मिरवायचा असतो, तो अज्ञानरूपी अहंकार, तो असा कोणाच्या बाबतीत येतो की जो मूर्खपणाचंच लक्षण आहे, कारण त्याच्यामध्ये तामसी गुणाचा प्रभाव जास्त आहे. त्यामुळे आणि तो यथार्थ रूपामध्ये तो बघू शकत नाही, तो 360 अँगलने ती गोष्ट पूर्णपणे बघू शकत नाही. मग आता जसे करतात जो आहे किंवा कर्माचे 5 घटक आहेत, त्याची प्रेरणा देणारी सुद्धा कारणं आहेत आणि मग ती कुठली आहेत? ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता ही कर्माला प्रेरणा देणारी कारणं आहेत आणि इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. म्हणजे ते कर्म करण्यासाठी आपल्याला प्रेरणा कोण देतं? तर आपलं ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता. म्हणजे आपण स्वतः, त्याच्यानंतर आपण त्या एखाद्या गोष्टीबद्दल घेतलेलं ज्ञान. म्हणजे आता इथेच बघा, आता हे आपल्याला चित्रात दिसतं आहे, फुटबॉल खेळतोय तो. आणि फुटबॉल नाही, सॉरी, हँडबॉल खेळतोय तो. त्याला बॉल मारायचा आहे, आपण असं म्हणूया. तर त्या बॉलला पुश किती द्यायचं? मुळात त्या गेम ची माहिती असणं की साधारण तो बॉल कुठे गेला म्हणजे त्याचा गोल होईल आणि त्याला पॉइंट्स मिळतील. तर त्या गेमची पूर्ण माहिती असणं की ते
साधारण किती अंतर असतं, मग आपण कुठल्या फोर्सने मारलं पाहिजे, कुठल्या अँगलने मारलं पाहिजे, मग ते बरोबर तिथे आपला गोल होईल, आपल्याला पॉइंट्स मिळतील किंवा आपली टीम जिंकेल. म्हणजे हे सगळं ज्ञान जे आहे खेळाचं, हे ज्ञान, ही ज्ञान घेण्याची जी प्रोसेस आहे ते म्हणजे ज्ञेय. आणि जो घेणारा आहे म्हणजे तो प्रत्यक्ष तो खेळाडू, तो मुलगा जो आहे तो म्हणजे ज्ञाता. तर ही जी आहे ही 3 कर्माला देणारी, ते कर्म करणारी प्रेरणा आहे. आणि मग आता हे कर्म पूर्णत्वात कसं येतं, ते सुद्धा 3 घटक आहेत. तिथं सुद्धा एक माणूस नाहीये. आता तिथं आपली इंद्रिय आहेत. कर्म म्हणजे प्रत्यक्षात ती कृती करतोय ती, आणि कर्ता. तर ह्या 3 घटकांनी मिळून म्हणजे त्याने मनात विचार केला, की आपल्याला आता तो बॉल जो आहे त्याला एवढा पुश मारल्यानंतर तो बरोबर तिथे जाणार आहे, आणि मग तो एकाग्रतेने त्या बरोबर त्या बॉलला पुश मारतो आणि पुढे जातोय तो बॉल. तर हे सगळं मग त्याने मनात विचार केला. मग त्याच्या ज्ञानेंद्रियांनी कर्मेंद्रियांना सांगितलं. मग कर्मेंद्रियांनी तेवढाच फोर्स लावून तो केला. आणि मग कुठेतरी तो बॉल जाऊन पुढे गेला. आणि मग ते कर्म पूर्ण झालं. आणि ते करणारा कोण होता? की ते, आणि हे सगळ्या गोष्टी परमिशन देणारा कोण होता? भगवान श्रीकृष्ण. त्यांनी परमिशन दिली, की बाबा तुझी इच्छा आहे त्या बॉलला पुश करायची. पण ती परमिशन भगवंतांनी दिली म्हणून त्याचा हात पुढपर्यंत गेला आणि तो बॉलला पुश झाला. हो की नाही? म्हणजे प्रत्येक ठिकाणी भगवंत जो आहे कर्ता म्हणून, तो तिथे परमिशन देतोय आणि ते कार्य पूर्ण होत आहे. म्हणजे कर्माचे 3 घटक आहेत. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला जर बाजारात भाजी आणायची असेल, घरात काहीतरी आपण बनवतो आहे आणि पटकन आठवलं, अरे हे घरात नाहीच आहे. मसाला आपण म्हटलं, मसाला आणायचा आहे, पण भाजी करायची आहे किंवा आमटी करायची आहे. मग आपल्याला आपण सांगतो, की "जा रे" किंवा "जा पटकन जाऊन" किंवा "मीच जाऊन पटकन घेऊन येते." पण ते घेऊन येण्यासाठी किंवा करण्यासाठी आपण आधी मनामध्ये तयारी करतो, की चला इथे पटकन मिळेल मला ₹20 चा मसाला. त्याच्यात माझी भाजी होईल, आमटी होईल, सगळं होईल. आणि मग आपण पटकन ते पर्स घेतो, पिशवी घेतो. आपण आधी मनात सगळी तयारी करतो आणि आपल्याला माहिती आहे त्या दुकानापर्यंत, म्हणजे त्या मनाने आपण त्या दुकानापर्यंत आपण आधी जाऊन पोहोचलेलो असतो. आणि मग आपण प्रत्यक्षात जातो. म्हणजे प्रेरणा आणि प्रत्यक्षात कर्म. तर प्रेरणा देणारी 3 गोष्टी आहेत. कारण आणि कर्मचे 3 घटक आहेत. त्याच्यामुळे आपलं कर्म पूर्ण होतो आहे. मग आता ही एक टेस्ट आहे. जी तुम्हाला सगळ्यांना इथे द्यायची आहे. ती टेस्ट म्हणजे अशी आहे, की आपल्या रोजचे आपण आतापर्यंत काय-काय शिकलो आणि आपण ह्या 3 गुणांमध्ये पण कसे अडकलेले असतो, हे आपल्या सगळ्यांना तर त्याच्यामध्ये आपलं जे रोजचा जो व्यवहार आहे किंवा आपण जी क्रिया-प्रतिक्रिया आहे, कृती आहे, तर आपण स्वाभाविक आपण कुठल्या अ, गटामध्ये मोडतो आहोत, तर 3, 2, 1 असे गुणांक आहेत. तर ते पुढच्या एक 5-6 स्लाइड्स आहेत, तिथे तुम्हाला द्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी ॲड करून ते गुण तुम्ही ॲड करा आणि मग तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे? आता आपल्याला आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत, तर ज्ञानाचे 3 प्रकार आहेत. तर हरे कृष्ण माताजी, वाचताय? हो माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तो सात्विक समज. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही. व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञान त्याला समगुणी ज्ञान असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगितलं आहे, की आपल्याला ज्ञानाच्या मध्ये 3 प्रकार आहेत आणि याच्यात पण आपल्याला गुणांकन दिलेलं आहे 3, 2, 1. तर आता आपण बघूया, की आपण कुठल्या कॅटेगरीत बसतो. तुम्ही स्वतःला गुणांकन द्यायला सुरुवात करायची आहे. काही ज्ञान म्हणजे आपण असा विचार करतो, की भगवंत कोणीतरी वेगळे आहेत आणि मी कोणीतरी वेगळं आहे. म्हणजे जी द्वैताची भावना आहे, की ते कोणीतरी आहेत, मी कर्म करतो आहे आणि भगवंत कोणीतरी वेगळे आहेत. ती एक वेगळी पर्सनॅलिटी आहे, मी एक वेगळी पर्सनॅलिटी आहे. तर असा आपण जो विचार करतो किंवा अशा अशा पद्धतीचं आपण हे सत्य म्हणून समजतो आणि हा विचार, हे ज्ञान, हे आपल्या मनामध्ये जे फिक्स बसलेलं आहे, तर हे जे आहे हे राजसी ज्ञान आहे.
की ज्याद्वारे भगवंत कोणीतरी भिन्न आहेत आणि मी कोणीतरी भिन्न आहे. ठीक आहे. आणि अशाच की भगवंतावर जराही विश्वास नाही आहे आणि मुळात ते मनुष्य हा एकटाच म्हणजे तो फार एकाच प्रकारच्या कार्यासाठी म्हणजे तो स्वतःच आसक्त असतो आणि त्याला असं वाटतं की हे सगळं मीच करणार आहे. आणि अतिशय अल्पमतीने, अल्पबुद्धीने तो त्याचं कर्म करत राहतो आणि बाकी कोणावरही विश्वास नाही. भगवंत कोण आहेत, काय वगैरे असा कुठलाही विश्वास नाही. तर हे जे ज्ञान आहे हे तमोगुणी ज्ञान आहे. आणि मी आणि भगवंत याच्यामध्ये काहीही फरक नाही. जिथे अद्वैताची भावना आहे किंवा समज आहे तशा पद्धतीने की ते कर्म करताना, कुठलीही गोष्ट करताना, की तिथे अद्वैताची भावना आहे. मी आणि भगवंत मी भगवंताचा अंश आहे आणि मला हे करायचं आहे, भगवंताच्या आनंदासाठी करायचं आहे. ह्या पद्धतीने आपण एखादी कृती करतो, तर हे सात्विकी ज्ञान आहे. म्हणजे तुम्ही त्याला 3, 2 आणि 1 असं गुणांकन करू शकतात, की ज्याला असं वाटतं आहे जिथे अद्वैताची भावना आहे आणि त्या पद्धतीने आपण कर्म करतो आहोत किंवा तिथं त्याला 3 गुणांकन द्या. तिथे मी कोणीतरी वेगळं आहे, भगवंत कोणीतरी वेगळं आहे, ही द्वैताची भावना आहे, त्याला तुम्ही 2 गुण द्या. आणि तिथे भगवंत वर विश्वासच नाही आहे आणि सगळं काही माझ्याच मर्जीने, माझ्या आवडीने, माझ्या इच्छेने होतं आहे. अशा पद्धतीने आपण करतोय तेव्हा त्याला तुम्ही 1 पॉइंट द्या. आता पुढच्या आहेत क्रिया. मग आता कर्म. मग आता आपण ज्ञान पाहिलं, आता आपण कर्माचे पण 3 प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते व जे राग, द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फल आशेची इच्छा करणाऱ्या मनुष्यांकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होईल. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जिथे फळाचा त्याग केलेला आहे, कुठलीही स्वतः स्वार्थी बुद्धी नाही, इच्छा नाही आणि भगवंताच्या आनंदासाठी ते कर्म केलेलं आहे, तर असं निष्काम कर्म जे आहे त्याला सात्विक कर्म म्हणतात. जिथे फळाची अपेक्षा आहे आणि आपल्या मनात काही इच्छा, आकांक्षा आहेत, महत्वाकांक्षा आहेत, तर त्या पूर्ण होण्यासाठी स्वार्थी बुद्धीने आपण जे कर्म करतो ते रजोगुणी कर्म आहे. त्याच्यानंतर ज्या काही आपण कर्म करताना म्हणजे आसक्ती पूर्ण करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी येन केन प्रकारेण मी करणारच, मला हवंच आहे ते आणि मग कदाचित त्याच्यामुळे आपण दुसऱ्याला त्रास देतो आहोत किंवा त्याची कुठलीही पर्वा नाही करायची आणि ते मला हवं आहे म्हणून मी वाटेल ते करून मिळवणार, अशा बुद्धीने आपण जे कर्मकृती करतो ते आहे तामसिक कर्म. मग याच्यात पण 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. पुढे बोलूया. हरे कृष्ण माताजी. हरे आता कृष्ण. करता. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचा कर्ता. तो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता नित्य अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता म्हटले जाते. 18.27 जो करता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुख दुःखांमुळे विचलित होणारा असतो, त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता कर्त्यामध्ये पण 3 प्रकार आहेत. ज्याला कुठल्याही कर्म करताना किंवा क्रिया करताना, कृती करताना सदैव उत्साहात आहेत आणि आनंदासाठी करतात आणि कुठल्याही मग त्याच्यामुळे मी हे काम मला करायचं आहे. मग ते कुठलंही असेल, मग तो साधा रोजचा आपला स्वयंपाक असेल, ऑफिस मधलं काम असेल, अभ्यास असेल, काहीही कुठलंही कर्म असेल ते खूप आनंदाने करायचं,
कुठलाही अहंकार मनात बाळगायचा नाही, कुठलीही इच्छा, स्वार्थी बुद्धी, स्वार्थी इच्छा, आकांक्षा मनात ठेवायची नाही. आणि असं मी असं केल्याने मग समोरचा काय म्हणेल, मग मला फळ मिळेल का, नाही मिळेल का, असा काही विचार न करता आनंदाने, उत्साहाने करणं, पूर्ण करणं हे कर्म असं आहे. असा जो करणारा असतो तो सात्विकी कर्ता असतो. मग रजोगुणी कर्ता काय आहे, की मी हे करेल, तो उत्साहाने सुद्धा करू शकतो. पण माझा फायदा काय? मी का करायचं? कशासाठी करायचं? मी एवढा वेळ खर्ची करणार, माझे श्रम देणार, माझा काय फायदा आहे? अशा बुद्धीने करणारा कर्म करणार आणि मग ते केल्यानंतर सुद्धा की मग मला फळ मिळेल का? मी एवढं कष्ट केले आहेत, मग त्याचं फळ मिळालं नाही तर फायदा काय? की आणि मग जे काही रिझल्ट असेल त्याच्यामुळे त्याला वाईट वाटणार आणि जर योग्य अपेक्षित फळ मिळालं तर आनंदाने उड्या मारणार, फटाके फोडणार. म्हणजे हे सगळं जे काही आहे की अशा पद्धतीचे जे आहे हा रजोगुणी कर्ता आहे. आणि तमोगुणी कर्ता काय आहे, की मला ते हवंच आहे, मी ते कसंही करणार. त्यामुळे मग तिथं आपण कोणाला दुखवतो आहे, कोणाचा अपमान करतो आहे. नाही, आपल्या हट्टाने, चुकीच्या मार्गाने आपण ते आपल्याला हवं ते गोष्ट आपण मिळवणारच आणि ती करणार. आणि ज्या नाही हव्या आहेत किंवा दुर्लक्ष म्हणजे ज्या काही कर्म अशी की तिथे फक्त आळशीपणा करायचा, निष्क्रियता दाखवायची, कारण त्याच्यामुळे आपला काही फायदा नाही आहे. मग ते नाही केलं तरी चालेल किंवा असं काही करायचं म्हणजे कुठेतरी चालढकल करायची आणि जे आपल्याला गरजेचं आहे, गरजेचं म्हणण्यापेक्षा जे आपल्याला हवं आहे, आसक्तींच्यासाठी मग ते कुठल्याही प्रकारे मिळवणं आणि त्याच्यासाठी कोणाला आपण वाटेल ते बोलून अपमान करणं किंवा कोणाला दुखावणं. तर असं जे आहे, असा जो कोणी कर्ता आहे, तो तमोगुणी कर्ता आहे. मग याला सुद्धा 3, 2, 1 असे मार्क आहेत. आता आपण पुढे बघणार आहोत. आता मग ते कर्म करताना बुद्धी पण लागते ना, विचार. मग ती बुद्धी पण 3 गुणात मोडली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होईल. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होईल. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म आणि अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग सात्विक बुद्धी कशी असते, की ज्याला कुठलंही भय नाही, कुठलंही बंधन नाही. तो उत्साही पद्धतीने एखाद्या चांगल्या पद्धतीने चांगलाच विचार करून कुठल्याही गोष्टीला म्हणजे कर्म करण्यासाठी तो सदैव तयार असतो आणि प्रामाणिकपणे ते कर्म करतो आणि असा विचार करून ते करतो की मग मी केलं तर काय होईल किंवा असा कुठलाही विचार नाही. अशी जी बुद्धी आहे ही सात्विक बुद्धी आहे. राजसी बुद्धी कशी आहे, की मला ते हवं आहे, माझ्या फायद्यासाठी हवं आहे. मग ठीक आहे ना, कोण बघतं आहे, कोणाचं एवढं लक्ष असतं. मग तिथे धर्म थोडंसं आपण बाजूला ठेवलं तरी चालतं. मग किंवा त्याच्यातला भेद नाही करायचा, कारण आपला फायदा आहे ना, वैयक्तिक फायदा आहे. मग अशी जी विचार करणारी बुद्धी आहे ती राजसी आहे. आणि तामसी बुद्धी काय, की आपल्याला ती गोष्ट करायची आहे. एकदा करायची आहे म्हटली, त्याच्यात आपला वैयक्तिक स्वार्थ आहे, फायदा आहे. मग धर्म काय, अधर्म काय, सगळं बाजूला ठेवायचं आणि ती गोष्ट किंवा ती गोष्टी पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल, तर अशा पद्धतीने आपण ती बुद्धीचा वापर करणं, विचार करणं, तर ती जी आहे ही तामसिक बुद्धी आहे. याच्यात पण 3, 2, 1 मूल्यांकन आहे. मग आता निश्चय. तर मग निश्चयाचेही प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे निश्चय. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, तो निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही,
ही दुर्बुद्धीपणे धृती म्हणजे तामसिक वृत्ती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता निश्चय की एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे. मग आता आपल्याला माळजप करायचा आहे, नामजप करायचा आहे. मग आपल्याला सांगितलं आहे ब्रह्ममुहूर्ताला तो श्रेयस्कर आहे. मग आपण मंगल आरतीच्या वेळेस तो उठून ती मंगल आरती अटेंड केली आणि त्याच्यानंतर 5 ते 7 वगैरे आपण तो असा नामजप पूर्ण केला वगैरे. आणि असा निश्चय करून त्याच्या नुसतं निश्चय करायचा का नाही, तर निश्चय करून ते आचरणात सुद्धा आणायचं. तर हा निश्चय झाला, सात्विक निश्चय झाला. आणि राजसिक निश्चय कसा आहे? बापरे, सकाळी उठा 4:30ला, परत त्या 16 माळा म्हणा, कसं शक्य आहे? ऑफिस आहे, डबे असतात, हे काम आहे, ते काम आहे, ही एवढी मोठी ढीगभर लिस्ट असते. शक्यच नाही मला. फार फार तर मी 16 माळा कुठे, फार फार तर 5 माळा होतील, 4 माळा होतील, एवढा वेळ कोणाकडे असतो? परत पहाटे उठा, रात्री वावरेपर्यंत किती उशीर होतो. आणि मग तो निश्चय तिथेच डळमळतो. हा झाला राजसिक निश्चय. आणि तामसिक निश्चय काय किंवा तामसिक वृत्ती काय, की जिथे मी करू की नको, मला करायला मग मी हे आज हेच केलं, मग मी आज नॉनव्हेजच खाल्लंय, मग मी आज इथेच गेलो, मग मी आज पार्टीला गेलो होतो, मग तिथे थोडेसे ड्रिंक्स घेतले. अशा मनात असंख्य विचार, की भय, वेगवेगळे असे निगेटिव्ह विचार असतात. आणि मग तिथे सुरुवातच करायची नाही त्या गोष्टीला. या मुळात एक तर विश्वास तो असतो तो डळमळीत असतो. आणि त्यातनं जर काही उजाडलं आणि करायची इच्छा झाली, तर मग मनात असे निगेटिव्ह अनेक विचार येतात. मग जाऊ दे, मग नकोच करायला, त्याच्यापेक्षा नको, आज नको, आज नाहीच, आज मी इकडे गेलो, आज मी हे खाल्लं, मग नकोच, आज नको, मग उद्या बघू. मग तो उद्या कधी उजाडतच नाही. असं हे जे आहे ही तामसी निश्चय आहे. आणि मग ह्याच्यात पण 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. मग आता सुख, तर सगळ्या सुख ह्या सगळ्या कृतींवर, क्रियांवर अवलंबून आहे ना. मग त्याचेही 3 प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे सुख, जे आरंभी विषा समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. 18.38 इंद्रियाच्या विषयांची संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख, जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषाप्रमाणे असते, त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभ पासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमात्यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता सुख, सुखाचेही 3 प्रकार आहेत. आपण मागचंच उदाहरण घेऊया. आता तुम्हाला जर नामजप करायला सांगितलं, पहाटे उठून वगैरे, आपण माळजप आत्ताच म्हटलं की नामजप करायचा आहे, तर सकाळी उठा, परत किती त्रास आहे की नाही, की बेल लावा, पटपट उठा, मग रोज उठा, आणि हे किती त्रासदायक. म्हणजे आरंभी आपल्याला स्वतःच्या काहीतरी इंद्रिय इच्छा म्हणा किंवा स्वतःच्या शरीराला काहीतरी शिस्त लावायची आहे, काही बदल करायचे आहेत. कारण की इतके वर्ष गेली, अनेक वर्ष आपण आपल्या शरीरावर, मनावर, बुद्धीवर तेच संस्कार केलेले आहेत. त्यामुळे ते अचानक कसे बदलतील, म्हणजे ते आपल्याला प्रारंभी विषासमान वाटेल किंवा आपल्याला खूप त्रासदायक, क्लेशदायक वाटेल. पण त्याचा शेवट कसा आहे? शेवट गोड आहे. कुठेतरी अध्यात्माशी आपण जोडलो जातो आहे, कुठेतरी आपण अंतर्बाह्य शुद्धीकरणाच्या वाटेवर आपण जात आहोत, कुठेतरी आपण मोक्ष मार्गाच्या आपण वाटेवर मार्गस्थ होत आहोत आणि हा प्रवास सुरू होतो आहे. आणि आपण निश्चितच ह्या नाही तर पुढच्या नाही तर त्याच्या पुढच्या कुठल्या तरी जन्मामध्ये आपल्याला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो, किंवा ऍटलिस्ट आपण हळूहळू एक आध्यात्मिक प्रवासाचे टप्पे पार करू शकतो. तर हे जे आहे हे सुरुवातीला फार त्रासदायक वाटेल, पण नंतर जे आहे हे सुख मिळणार आहे. हे जे, आणि ते लॉंग टर्म साठी आहे, की असं नाही की हा जन्म संपला आणि संपला नाही. पुढच्या जन्मात सुद्धा ही शिदोरी तुम्हाला त्याचा पुढे फायदा होणार आहे. तर हे जे आहे हे सात्विक सुख आहे. राजसिक सुख काय आहे? की इंद्रिय विषयांशी संयोग झाला, म्हणजे आपल्याला इंद्रियांची म्हणजे महत्वाकांक्षा, इच्छा, आवड इतकी आपण जपतो, की त्याचं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे मी आपलं रोजचं माझं, की खाली उतरलो आणि मस्त छान गरमागरम वडापाव तळत होता, वडे तळत होते, भाज्या तळत होत्या, आणि मामी वडापाव खाल्ला, पाणीपुरी खाल्ली, हे ते. आणि मग किती छान ना, बाहेर गेलो,
आणि हे खाल्लं ते खाल्लं, आईस्क्रीम घेतलं त्याच्यावर, मस्त छान वाटलं, बरं वाटलं. आणि मग घरी आल्यावर काय होतं, गरमागरम वडे खाल्लेले असतात, मग त्याच्याबरोबर पाणीपुरी आणि हे ते, मग सगळं ते पोट बिघडतं, अपचन होतं, मग रात्री झोप येत नाही, मग दुसऱ्या दिवशी पण मग परत सगळ्या गोष्टींना उशीर होतं, डोकं धरतं ते निराळं. हे सगळं जे आहे, ते सुरुवातीला सुखकारक वाटतं. वाह! वाह! छान, छान. मस्त गरमागरम वडे खाल्ले, मस्त पाणीपुरी खाल्ली. पण नंतर त्याचा त्रासच होतो किंवा शरीराला नंतर ह्याचा त्रासच होणार आहे. तर हे सगळं सुरुवातीला आपल्याला कुठलीही गोष्ट जी करायला सोपी वाटते किंवा पटकन होईल, त्याचा आपल्याला फायदा होतो आहे, इंद्रिय तृप्तीसाठी करतो आहे. पण त्याचा नंतर पुढे जाऊन आपल्याला त्रासच होणार आहे, दुःखच आपल्याला होणार आहे. मग तो कुठलाही त्रास असेल तर ते झालं राजसिक सुख. तामसिक सुख काय आहे, की मुळात सुख ह्या शब्दाची व्याख्याच काही माहीत नाही आहे, की जे आपल्याला आपला आनंद हेच सुख. सुख काय आहे? आनंद काय आहे? साक्षात्कार काय आहे? भगवंत कोण आहेत? सच्चिदानंद काय आहे? हे माहीत नाही. मग ते तासनतास, दिवसेंदिवस त्या गादीवर लोळत पडलेले आहेत. हातामध्ये मोबाईल आहे. सकाळी सुद्धा 11-12 वाजता उठायचं, लोळत पडायचं, हातामध्ये मोबाईल घेऊन ते लोळत पडायचं. ह्याच्यात त्यांना आनंद, सुख वाटतं. हे झालं तामसिक सुख. म्हणजे ते मुळात सुख नाही आहे, पण त्यांची ती सुखाची व्याख्या आहे आणि तशा पद्धतीने ते कृती करत असतात. तर असं सगळं जे आहे हे तामसिक सुख आहे. तर याच्यात सुद्धा 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. तर आता तुम्ही टोटल करू शकतात आणि त्याच्यामध्ये निकाल असा आहे, की साधारण तुम्ही 18च्या जवळ असाल, तर छान. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने अ, तुम्हाला एक जास्त काही बदल करायची गरज नाही. नामजप करत राहा. निश्चित आपल्याला आपण पुढे जाऊ. 6च्या जवळ असेल, तर आपल्याला थोडा विचार करून बदल करणं गरजेचं आहे. नामजप तर करायचाच आहे आणि 12च्या जवळ असाल, तर अजून थोडं तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करू शकता आणि निश्चितच आणि हे सुद्धा इथे सुद्धा आपल्याला नामजप करायचाच आहे. तर आपल्यामध्ये बदल कसा घडवायचा की नाही घडवायचा, तर तुमचं प्रत्येकाचं मूल्यांकन तुम्ही केलं असेल, तर आता आपण पुढे जाऊया. तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकू शकता. इथे मला आलेलं आहे 17. वसुधा माताजींचं 17 आलेलं आहे. खूप छान. आता ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेला सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. म्हणजे आपण ब्रह्मस्तर आपण पाहिलेलं होतं, की म्हणजे नेमकं काय, की ज्यांना आत्मसाक्षात्कार होतो, जे ज्ञानी असतात, तर त्यांना प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश दिसतो. आपल्या त्यांच्या स्वतःच्या आतमध्ये असलेल्या भगवंतांचं, परमात्म्याचं त्यांना दर्शन होतं. पण आपल्या आजूबाजूच्या असलेल्या सगळ्यांमध्ये समभावाने वागतात, मित्रभावाने वागतात. त्या प्रत्येकामध्ये भगवंताचं त्यांना दर्शन होतं. तर असं जे आहे किंवा ते त्यांना ते भगवंत दिसतात. तर ही जी समज आहे, ही सात्विकी समज आहे, असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग सात्विकी निश्चयाबद्दल पण इथे आपल्याला सांगितलेलं आहे, की जो निश्चय अचल आहे, योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे. अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, नियंत्रित करतो, असा निश्चय म्हणजे सात्विकी निश्चय. मग इथे आपल्याला प्रभुपाद यांचं उदाहरण दिलेलं आहे. प्रभुपाद यांची जर आपण शैली बघितली, रोजचा दिनक्रम जो होता, तर कृष्ण, कृष्ण आणि कृष्ण. सकाळी उठायचं, पहाटे मंगल आरती वगैरे अटेंड केली, की मग सगळ्या आपल्या भक्तगणांना घेऊन बाहेर पडायचं. एक छान वॉकही होतो, मॉर्निंग वॉक करायचा आणि मग नुसता वॉक करायचा का किंवा हवा-पाण्याच्या गप्पा मारायच्या का? तर नाही. तिथंही कृष्णाची एखादी कुठली गोष्ट सांग किंवा आपण ट्रान्सलेशन करत असताना त्यांना काय अनुभव आला किंवा त्यातलं त्यांनी काय नवीन वाचलं, काय त्यांनी नवीन हे केलं, तर ते भक्तांपर्यंत शेअर करायचे. त्याच्यानंतर 8 वाजता त्यांचं प्रवचन तर असायचंच आणि मग परत असाच दिवस पुढे जात संध्याकाळी 5 वाजता त्यांना बरेचसे लोकं भेटायला यायचे. कोणाचे प्रश्न असतील, कोणी मंदिरांसाठी की आपल्याला बांधायचं आहे किंवा वेगवेगळे उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत इस्कॉनचे, तर त्यांना कोणी ते भेटत असत कोणाला किंवा कोणी प्रश्न घेऊन येत असत, तर त्याच्यासाठी 5ची वेळ होती
आणि हे सगळं करून झालं की रात्री सगळं झालं की 1 वाजता आपलं पुन्हा आपल्यासाठी ते आज आपण जे भगवद्गीता म्हणा, भागवतम म्हणा किंवा वेगवेगळे आपण पुस्तकं जे आपण वाचतो आहोत, तर त्याचं ते का वाचतो आहोत? कारण की रात्री 1 वाजेपर्यंत जागून किंवा रात्री 1 वाजता सुद्धा ते ट्रान्सलेशनचं काम करत होते. आणि त्यामुळे आज आपण ती सगळी पुस्तकं जी आहेत ती आपण त्यांनी भाषांतर केल्यामुळे ते ज्ञान जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम झालेलं आहे. तर अशी सगळी त्यांची दिनचर्या होती, की आणि त्यामुळे ही दिनचर्या आणि 1 दिवस नाही, 2 दिवस नाही, सातत्याने त्यांचं आयुष्य त्यांनी असंच घालवलेलं आहे. तर हा निश्चय सात्विक निश्चय आहे. अगदी की वयाची 70 गाठली, 75 गाठली तरी त्यांच्या हीच दिनचर्या होती. त्यांचा निश्चय की बाबा माझी 70 आली, आता मी कसं एवढं करू? कसं मी काम करणार? आता मला आरामाची गरज आहे, मी आराम केला पाहिजे असं. नाही, तेव्हा सुद्धा त्यांची तीच दिनचर्या होती. उलट अजून जास्त ते जोमाने काम करत होते. कारण की इस्कॉनची स्थापना झाली होती, मंदिरं स्थापित करायची होती. अजून काय-काय त्यांना बरीच कामं करायची होती. तर असा त्यांचा 24 तास कृष्ण, कृष्णमय असं त्यांचं जीवन होतं. आता 3 प्रकारचं आपण कर्माचे आपण आपलं हे जे रोजची जीवनशैली किंवा आपले प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण आहेत. वेगवेगळ्या आपल्यामध्ये काय म्हणू शकतो की वेगवेगळ्या गुणांमुळे आपल्यामध्ये वेगवेगळी बलस्थानं आहेत. किंवा त्यानुसार आपले काही भगवंतांनी वर्ण ठरवलेले आहेत. तर त्याचं सुद्धा इथे वर्णन केलेलं आहे, की क्षमोदमस्तप शौचम शांतिराजर्वमेव च ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. आता ती तिन्ही वाचायचं. नाही, मी पुढचे श्लोकच नाही वाचलेत. मी पुढचा श्लोक वाचते, मग आपण अर्थ वाचू आणि मग मी परत एक्सप्लेन करते. शौर्यम तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चपि च अपि पलायनम दानम ईश्वरम भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. ऋषी गोरक्ष वाणिज्य वैश्य कर्म स्वभावजम परिचार्यात्मकम कर्म शूद्रास्यपि स्वभावजम. ऋषी, गोरक्ष आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता बघा, आपल्याला आपल्यामध्ये जे गुण आहेत किंवा जी बलस्थानं आहेत आणि त्यानुसार आपल्याला वर्णाचे प्रकार 4 वर्ण ठरवलेले आहेत. मग ब्राह्मण कर्म किंवा ब्राह्मण वर्ग काय आहे, की त्यांच्यामध्ये कुठले गुण असले पाहिजे आणि म्हणून त्यांना ब्राह्मण म्हटलं जातं. तर ते अत्यंत स्वभावाने शांत, संयमी, ते तपस्वी असले पाहिजे, पावित्र्य त्यांनी जपलं पाहिजे, शारीरिक पावित्र्य असेल, मनाचं पावित्र्य असेल, ते सहनशील असले पाहिजे, वागण्यामध्ये प्रामाणिकपणाच असला पाहिजे, की इतका सरळपणा, प्रामाणिकपणा त्यांच्या वागण्यामध्ये असला पाहिजे. ते ज्ञानी असले पाहिजेत, कारण त्यांना ज्ञानार्जनाचं काम करायचं आहे. बुद्धिमान असले पाहिजेत आणि सर्व धर्माचे त्यांना माहिती पाहिजे, धर्माबद्दल माहिती पाहिजे, धार्मिक असले पाहिजेत. आणि हे त्यांचे स्वाभाविक गुण, की म्हणजे त्यांनी हे सगळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी म्हणजे फार सहज सुलभ ज्या आहेत. तर हे जे आहे हे ब्राह्मण कर्म आहे. क्षत्रिय कर्म काय आहे, की त्यांनी त्यांच्यामध्ये एक लिडरशिप अशी क्वालिटी असली पाहिजे. एक राजाचं ते नेतृत्व करू शकतील, कुठल्याही गोष्टीचं नेतृत्व करू शकतील. मग ते प्रजेचं नेतृत्व असेल, ते सैन्याचं नेतृत्व असेल, कुठल्याही गोष्टीचं तर ते नेतृत्व करू शकतात. समोर हे बलाढ्य सेना उभी राहिली तरी ते आपल्या प्रजेच्या रक्षणासाठी, आपल्या राज्याच्या रक्षणासाठी ते शस्त्र घेऊन उभं राहून तिथे लढू शकतात. ते औदार्य, ते शौर्य तिथे दाखवू शकतात. कारण नाहीतर मग समोर मी क्षत्रिय म्हणायचं
आणि समोर सैन्य आलं तर मग घाबरून पळून जायचं, तर मग ते क्षत्रिय धर्म नाही की नाही, तो क्षत्रिय कर्म नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये मूळतः स्वाभाविकताच तो नेतृत्व गुण असला पाहिजे, ते शौर्य असलं पाहिजे, ते औदार्य असलं पाहिजे, त्यांचा निर्धार पक्का असला पाहिजे की नाही, समोरचा आहे तो शत्रू आहे आणि तो चाल करून आलेला आहे, तर मला त्याला मारणं, त्याला नेस्तनाबूत करणं गरजेचं आहे. दक्षता असली पाहिजे, सदैव चाणक्य असलं पाहिजे की आजूबाजूला काय होतंय, कोणी शत्रू हल्ला तर नाही करत आहे ना, कोणी काही करत तर नाही आहे ना, युद्धामध्ये त्यांनी धैर्य दाखवलं पाहिजे. तर हे सगळे जे आहेत हे क्षत्रिय लोकांचे गुण आहेत आणि त्यानुसार त्यांना तो वर्ण मिळालेला आहे. त्याच्यानंतर काही जण शेतकरी म्हणजे कृषी किंवा शेती उत्तम पद्धतीने त्याचं ज्ञान आहे, त्या जमिनीचं ज्ञान आहे आणि कुठे काय छान पीक येऊ शकतं, इथे पाऊस जास्त आहे तर कुठलं पीक येणार, इथे पाऊस कमी आहे कुठलं पीक येणार आणि वेगवेगळी कशी पिकं घेऊ शकतो आपण. गायींचं संवर्धन, गायींचं पालन करणं, त्यांची रक्षा करणं. त्याच्यानंतर व्यापार आपण जे करणं किंवा आपण वेगवेगळ्या पद्धती म्हणजे आपण कोणाकडे काय आहे, कोणाकडे धान्य असेल, कोणाकडे दूध असेल, कोणाकडे भांडी असतील, वेगवेगळं काही काही असेल आणि मग त्यांना, ज्याला आपण बार्टर सिस्टम म्हणायचं पूर्वी की धान्य देऊन तुम्ही वस्तू घ्या किंवा वस्तू देऊन वगैरे, म्हणजे तर अशा प्रकारचं व्यापारामध्ये जे संलग्न आहेत किंवा ते लोकांना त्या वस्तू अवेलेबल करून देतात किंवा तर ह्या सगळ्याच आहे हे वैश्यांचं काम आहे की ते उत्तम पद्धतीने करू शकतात आणि म्हणून हे वैश्य कर्म आहे. आणि ह्या सगळ्यांना कोणीतरी मदतनीस असतो किंवा कोणीतरी एक गाईड करणारा असतो, पण एक स्वतः इम्प्लिमेंट करणारा असतो, या सगळ्यांची सेवा करणारा असतो. तर असा जो आहे हा त्यांना असिस्टन्स करणारा हा शूद्र वर्ण आहे. तर असे ब्राह्मण वर्ण, क्षत्रिय वर्ण, त्याच्यानंतर वैश्य वर्ण आणि शूद्र वर्ण असे हे 4 वर्णांचे प्रकार आहेत आणि त्यांनी आपलं काम करता करता भगवंतापर्यंत पोचायचं आहे. हरे कृष्ण. यत् प्रवृत्ती भूतानां येन सर्वम इदं ततं स्वकर्मणा तमम अभ्यर्च सिद्धिं विंदन्ति मानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपल्याला जे कर्म मिळालेलं आहे ते कर्म उत्तम पद्धतीने करत धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष म्हणजे कर्म करता करता परमार्थ साधायचा आणि भगवंतापर्यंत पोहोचून आपण निश्चित पोहोचू शकतो असं इथे भगवंत म्हणत आहेत. आणि त्यासाठी आपलं कर्म नीट करणं गरजेचं आहे, नाहीतर मग काय होतं ते पण आहे. श्रेयान् स्वधर्म विगुण परधर्म स्वनुष्ठिता स्वभाव नियतम कर्म कुर्वान नोती किल्विषम. म्हणजे मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. मग आता त्याच्यासाठी इथे एक आपल्याला उदाहरण दिलेलं आहे आणि उदाहरण आल्यावर आपण परत एकदा बघूया की इथे तुम्हाला शेजारी दिसतंय की एक त्यांनी ते काय म्हणू शकतात की एक गेम आहे, खेळत आहे, एक स्पर्धा लावलेली आहे आणि स्पर्धा काय आहे, गेम काय आहे, तर त्या झाडावर चढायचं आहे आणि स्पर्धक कोण कोण आहेत, तर हत्ती आहे, मासा आहे, माकड आहे. आता मला सांगा, माकडाचा हा स्वाभाविक गुणधर्म आहे की तो सरसर झाडावर चढेल किंवा पक्षी उडत उडत झाडावर जाईल. आता हत्ती जो आहे तो झाडावर जाऊ शकतो का, किंवा तो मासा जो आहे तो पाण्यातून बाहेर काढला तर त्याचा जीव कासावीस होईल, तर मला सांगा तो कुत्रा झाडावर जाईल का? मग याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ माकड ठरेल का किंवा तो पक्षी ठरेल का? आणि तो बलाढ्य असं सामर्थ्य असलेला तो हत्ती जो आहे तो सर्वश्रेष्ठ नाही आहे, नाही. तर हे मुळात ही स्पर्धा चुकीची आहे, कारण की हत्ती ज्याला जे येत आहे त्याने ते करावं. म्हणजे काय की अट्टहास कशाला की मला ब्राह्मणच व्हायचंय किंवा मला क्षत्रियच व्हायचं आहे, मला शूद्र व्हायचं आहे, मला वैश्य व्हायचं आहे, नाही. तुमच्यामध्ये काय गुण आहेत आणि त्यानुसार तुम्ही कुठलं कर्म
उत्तम करू शकतात. तर ते उत्तम कर्म करा आणि ते करता करता तुम्ही भगवंताची प्राप्ती करा. किंवा मला अरे यार माझ्या वाट्याला हे काय आलं, मग मी दुसऱ्याचं काहीतरी कॉपी करायची आणि ते काहीतरी चुकीचं किंवा अर्धवट करायचं. त्याच्यापेक्षा जे तुम्हाला आलेलं आहे, तुमच्यामध्ये जे आहे ते व्यवस्थित करा, उत्तम पद्धतीने करा आणि भगवंताची तुम्ही प्राप्ती करू शकता, असं इथे सांगितलेलं आहे. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. म्हणजे जे आपल्या भौतिक सृष्टी जी आहे त्याच्यासाठी ती दुय्यम आहे आणि आध्यात्मिक सृष्टी भगवंत हे त्याच्यासाठी श्रेष्ठ आहेत आणि त्यामुळे त्याने स्वतःला अनासक्त बनवलेला आहे. त्याने स्वतःमध्ये संयम वाढवलेला आहे आणि मग त्यामुळे काय होत आहे की तो कुठल्याही कर्मबंधनात अडकत नाही आहे आणि संन्यासी होऊन सुद्धा कर्मसन्यासी होऊन तो त्याने कर्माचा त्याग केलेला नाही आहे, पण कर्माच्या फळाचा त्याग केला आहे. त्यामुळे तो कर्मसन्यासी होऊन निश्चितच परमोच्च परिपूर्ण अवस्था गाठू शकतो, असं विठ्ठल भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समसर्वेषु भूतेषु मद भक्तीं लभते पराम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांतस्थळी राहतो तो मिता आहार करतो. आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्वरहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला आपण पुन्हा एकदा ब्रह्मस्तर काय आहे तर ते इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की ज्याला आत्मसाक्षात्कार कोणाला प्राप्त होतो किंवा तर तिथे पुन्हा आपण आता किती व्याख्या पाहिल्या की नाही, किती आपण स्थिताधीर मुनींची व्याख्या पाहिली. ज्ञान काय आहे, ज्ञानी लोक काय आहेत ते पाहिलं, गुणातीत कसे असतात ते पाहिलं. तर अशा आपण वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आणि मग ते अध्यात्मात सगळे प्रगती करण्यासाठी काही लक्षणं आहेत तर तीच पुन्हा इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याची सुचवणी आहे, आपण असं म्हणू शकतो की आपल्याला इंद्रिय विषयांचा त्याग करायचा आहे, आपल्याला अनासक्त व्हायचं आहे, आपल्याला द्वेष म्हणजे जे अनर्थ निवृत्ती आहे किंवा जे षड्रिपू आहे त्यातला द्वेष जो आहे तो असा आपल्याला टाकूनच द्यायचा आहे. आपल्याला निश्चय जो आहे सात्विकी निश्चय की बाबा कन्फर्म मला हे करायचं आहे, असा मनोनिग्रह ज्याच्यामध्ये दृढ मनोनिग्रह आहे. आणि मग जेव्हा तो हे सगळं करणार तेव्हा तो निश्चित काय की आपलं आपण वाचिक तप, कायिक तप म्हणजे शरीराचा तप, मनाचा तप जो आहे तो सांभाळू शकतो, तो त्यांना संयमित करू शकतो, त्यांच्या नियंत्रण आणू शकतो आणि तो निश्चितच समाधिस्थ अवस्थेमध्ये राहू शकतो किंवा तो अनासक्त होऊ शकतो. तो कुठल्या तरी एकांत स्थळी जाऊन भगवंताची भक्ती करू शकतो, नाम घेऊ शकतो आणि असं मनुष्य निश्चित आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत पोहोचू शकतो, असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. ज्याला कारण आपल्या मधलाही साक्षात्कार होतो आहे आणि इतरांमध्येही त्यांना भगवंताचं दर्शन होतो आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग असा मनुष्य आणि हा जो आत्मसाक्षात्कारी आहे किंवा जो ज्ञानी आहे, जो भक्त आहे आणि जो अनन्य भक्तीद्वारे भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, की प्रेम भावद्वारे भाव भक्ती प्रेम ह्याद्वारे जो भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, त्या भावनेने तो भगवंताची पूजा अर्चा करतो आहे, नाम घेतो आहे, तर असा जो भक्त आहे
तो निश्चितच भगवत धामापर्यंत मध्ये प्रवेश करू शकतो, वैकुंठामध्ये प्रवेश करू शकतो, असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, सर्व कर्माण्यापि सदा कुर्वणो मत् व्यपाश्रय मत प्रसादात वाप्नोति शाश्वतम पदमम अव्ययम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणत आहेत की जो माझा भक्त आहे, ज्याने भले संन्यास नसेल घेतला, तो सगळी कर्म करतो आहे, कर्म संन्यासी असेल तो, पण तो माझ्या आश्रयाखाली आहे, माझ्या कृपेखाली आहे आणि तो सर्व काम करतो आहे, सर्व कर्म करतो आहे पण तो माझा भक्त निश्चितच शाश्वत धामाची प्राप्ती करू शकतो, असं भगवंत ग्वाही देत आहे. जिथे आपण प्रभुपाद यांचं उदाहरण घेऊ शकतो की जो शुद्ध भक्त आहे आणि सर्व कर्म केले, त्याने कुठल्याही कर्माचा त्याग केला नाही, ते कर्म संन्यासी होते. त्यांनी जर संन्यास आश्रम गेला असता तर त्यांनी इस्कॉन स्थापनच केलं नसतं, ते अमेरिकेपर्यंत पोहोचलेच नसते. त्यांनी काय केलं, त्यांनी कर्म संन्यास घेतला आणि म्हणून ते एवढं करू शकले. आणि आज आपण भगवद्गीता जी आहोत ती घरी बसल्या शिकू शकतो आहे. त्यांनी कुठेतरी झाड लावलं, त्याची फळं आपण आज खातो आहे. तर असे जे भक्त आहेत की निश्चितच ते भगवत धामाची शाश्वत प्राप्ती करू शकतात, अशी ग्वाही भगवंत आपल्याला इथे ह्या भगवद्गीतेमध्ये देत आहेत. आणि मग म्हणत आहेत, मच्चित सर्व दुर्गाणी मत प्रसादात करिष्यसी अथ चेत्वम अहंकारान श्रोष्यसी विनंक्षसी. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावने हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत म्हणत आहेत, जर तू माझ्या भावनेने युक्त झालास, म्हणजे माझा भक्त झालास, माझी सेवा करत राहिला, माझ्या नाम जप करत राहिला, तर निश्चितच तू सर्व संकट पार करशील. म्हणजे आपण ह्या भौतिक जीवनात आहोत, बद्ध जीवनात आहोत, आणि त्यामुळे काय आहे की आपल्या आपण काहीतरी प्रारब्ध घेऊन आलेलो आहोत. चढ उतार प्रत्येकाच्या जीवनात आहेत. मग दुःख आहे, सुख आहे. मध्ये दुःख रूपी संकट जे आहे ते पार करण्याची शक्ती भगवंत आपल्याला देतो आहे. आणि निश्चित आपण तारून निघू किंवा भगवंताची भक्ती करत राहू तर आपल्याला ते संकट असं निघून जाईल, ते दुःख आपल्याला समजणारच नाही आणि आपण पुढे जाऊ. पण जर तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही, माझी भक्ती केली नाही, सेवा केली नाही, तर ते संकट सुद्धा तुला असं एका डोंगरासारखं वाटेल आणि निश्चितच तुझं तू एका अहंकारानेच काहीतरी वागत राहिला, चुकीचं काहीतरी पाऊल उचललं तर तुझा अधःपतन निश्चित आहे, असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग भगवंत इथे आता अर्जुनाला काय सांगत आहेत की प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहेत. आणि आपले म्हणजे आपण आता हे 13व्या अध्यायात पाहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ कोण आहे. आपल्याला हे शरीर रूपी यंत्र मिळालेलं आहे, 24 घटकांनी बनलेलं. आणि त्या यंत्रावर कोण आरूढ आहे, तर भगवान आपला आत्मा आणि परमात्मा. आणि मग ते यंत्र जे आहे त्या आपण आता आपले सगळे कर्म कृती आपलं जीवन जे आहे ते आपण व्यतीत करतो आहोत की नाही. आपण ह्या यंत्रावर, या शरीररूपी यंत्रावर आपण आरूढ झालेलो आहोत. आपण त्या यंत्रामध्ये मिसळतो का? नाही. आत्मा हा वेगळा आहे, शरीर त्या आत्म्यामध्ये कधीच मिसळत नाही. त्यामुळे आपण त्या यंत्रावर, एखाद्या गाडीचा ड्रायव्हर कसा असतो आणि तो गाडी कशी ड्रायव्हिंग करतो, तसं आपलं हे आत्मा जो आहे ते आपलं शरीर, हे यंत्र जे आहे त्याच्यावर आरूढ होऊन कर्म करतो आहे किंवा वेगवेगळे कर्म करतो आहे त्या शरीराद्वारे. आणि त्याचं भ्रमण कोण निश्चित करत आहे किंवा हे सगळं करण्याची परवानगी कोण देत आहे, तर आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा, परमेश्वर, क्षीरोदक्षाय विष्णू यांच्या रूपामध्ये जे
आहेत ते. त्याच्यानंतर पुढे भगवंत म्हणत आहेत तमेव शरणं गच्छम सर्व भावेन भारत तत्प्रसादात परम शांती स्थानं प्राप्यसी शाश्वतम. हरे कृष्ण माताजी. कृष्ण हे भारता पूर्णपणे त्याला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भगवंत सांगत आहेत की अशा परमात्मा परमेश्वराला निश्चित शरण जा आणि त्याच्या तुला निश्चित दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. तू कर्म करत राहा, निश्चित तुला भगवंताची प्राप्ती होईल, कृपा होईल. आपल्याला इथे रुद्रप्रताप राजा यांची गोष्ट आपण ऐकली होती की राजा होते, पण त्यांनी काय केलं, राजा आहे म्हणून मी काय त्यांनी असा कुठलाही विचार नाही केला. रथयात्रेमध्ये त्यांनी रस्ता साफ करायच्या सेवेचं काम घेतलं आणि भगवंताची तिथे त्यांनी कुठल्या तरी प्रकारे भगवंताची सेवा केली आणि त्यांनी कर्माद्वारे त्यांनी भगवंताची सेवा करून भगवंताची कृपा प्राप्त करून घेतली. आणि मग आता इथे भगवंत म्हणत आहेत इति ते ज्ञानम आख्यातम गुह्यात गुह्यतरम मया विमृक्ष एतत् शेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितलं आहे, याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेत ते येईल ते कर. हरे कृष्ण. आता इथे बघा हा खूप महत्वाचा श्लोक आहे. भगवंत म्हणत आहेत मी तुला गुह्य ज्ञान दिलेलं आहे, गुह्यतम असं ज्ञान दिलेलं आहे की जे राजज्ञान आहे. हे ज्ञान घेतल्यानंतर म्हणजे हे ज्ञान हे शाश्वत असं ज्ञान आहे. पण पुढे भगवंत फार महत्वाचं म्हणत आहेत आता तू विचार कर आणि तू निर्णय घे की आता तुला जे म्हणजे तुझ्या मनाला जे भावतं आहे, तुझी जी इच्छा आहे त्यानुसार तू निर्णय घे. म्हणजे भगवंताने आपल्याला मार्ग दाखवलेला आहे, हा योग्य मार्ग आहे, पण त्या मार्गावर चालायचं की नाही हे आपण ठरवायचं आहे. म्हणजे आपल्याला ती कृती जी आहे किंवा ती आपल्याला भगवंतांनी सांगितलं आहे, पण ते चालण्याचं काम जे आहे ते आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे आपलाच निर्णय आहे की आपण आता ही 18 दिवसात जी भगवद्गीता शिकलो आहोत तर पुढे ती तशी शिकत राहायची आहे, नामजप करत राहायचं आहे का नाही. आता आज कोर्स संपला, उद्यापासून सगळं बंद, भगवद्गीता गेली ड्रॉवर मध्ये गेली, कपाटात गेली, बघू आता पुढचं अजून कुठलं काय, ते आपलं आपण ठरवायचं आहे. आणि म्हणजे मग पुढे भगवंत म्हणत आहेत हरे कृष्ण. हरे कृष्ण. सॉरी श्लोक वाचायचा ना. हा मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. कृष्ण सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भगवंताने हे तर सांगितलं चॉईस इज युअर्स, तुला निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे तू योग्य निर्णय घेतला, तू माझं चिंतन केलं, माझा भक्त हो, माझं पूजन कर, माझा नमस्कार कर मला सदैव, आणि ह्याप्रमाणे निश्चितच तू मला प्राप्त करशील. आणि मी तुला हे निश्चित अगदी निश्चितपणे एक ग्वाही देतोय, एक खात्री देतोय, कारण तू माझा एक प्रिय सखा सुद्धा आहे. हा श्लोक आपण 9व्या अध्यायात पण शिकलो होतो. हा पुन्हा इथे भगवंत सांगण्याचा सांगता आहेत. म्हणजे बघा भगवंत पुन्हा आपल्याला एकदा सांगता आहेत सदैव माझ्या चिंतनात राहा, सदैव माझ्या भक्ती करा, माझी सेवा करा, माझं पूजन करा आणि मला नमस्कार करत राहा. निश्चितच तुम्ही माझ्या भगवत धामाची प्राप्ती करू शकाल. अशी कुठेतरी ग्वाही आपल्याला भगवंत इथे देत आहेत. आणि मग पूर्व म्हणत आहे सर्व धर्मात परित्याज नामेक शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुच. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन, तू भयभीत होऊ नको. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत म्हणत आहेत की बाकी इतर कुठल्याही गोष्टींचा, सर्व धर्मांचा तू त्याग कर आणि तू मला शरण आहे. म्हणजे आता इथे पितृधर्म आहे, ज्येष्ठ धर्म आहे, गुरुधर्म आहे, त्यांनी ज्या गुरुंनी आपल्याला शिकवलं त्यांच्या विरुद्ध कसं शस्त्र करायचं, भावंडांविषयी की जे भावंड आहेत, जे ज्येष्ठ आहेत, जे पितामह भीष्म आहेत, त्यांच्यावरती कर्तव्य आहे, त्यांच्या प्रति धर्म आहे, आणि मग त्यांच्यावर कसं शस्त्र चालवायचं, त्यांच्याशी कसं युद्ध करायचं.
तर ते भगवंत म्हणताय तू बाकी हे सगळं सोडून दे, तू फक्त मला शरण ये आणि माझ्या आनंदासाठी हे युद्ध कर, ही स्तुती कर. निश्चितच तू कुठल्याही बंधनात अडकणार नाही, कुठल्याही पापामध्ये तू अडकणार नाही आणि सगळ्या पापांपासून तू मुक्त होशील, तू भयभीत होऊ नकोस याची ग्वाही मी तुला देतो आहे, असं इथे भगवंत म्हणत आहे. आणि मग पुढे म्हणत आहे इदम ते नातपस्काय नाभक्ताय कदाचन न शास्त्रु शुभे वाच्यम न च मा योभी सुयती. हरे कृष्ण. कृष्ण जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परम दिव्य ज्ञान कधी सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे सांगताना भगवंत पुन्हा एकदा सांगताय की जो संशयात्मा आहे, विगुणात्मा आहे, जो मूर्ख आहे, जो अज्ञानी आहे, जो तामसी आहे, तर त्याला जो सदैव माझा द्वेष करतो त्याला हे ज्ञान जे आहे ते तू नाही सांगितलं तरी चालेल किंवा त्यांना सांगायला तू हे जाऊ नकोस, तू फक्त माझी भक्ती कर आणि माझी सेवा कर, असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत य इदम परमं गुह्यं मद भक्त वेशसी भिधास्यति भक्तिमयी परा कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. आणि मग पुढे म्हणत आहेत न च तस्मात् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृतं भविता न च मे तस्मादन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. माताजी दोन्ही वाचा. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. त्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जो हे परमगुह्य रहस्य निश्चितपणे कोणाला सांगेल तर तो माझ्यापर्यंत नक्कीच परत येईल, असं यात मुळीच संशय नाही. इथे आपल्याला प्रभुपाद यांचं उदाहरण पुन्हा इथे दिलेलं आहे की असा जो भक्त आहे की ज्याने भगवंतांबद्दलचं हे पूर्ण जे ज्ञान जे आहे त्याचं सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं जे त्यांनी कार्य केलेलं आहे आणि असे भक्त जे आहेत त्यांना की ते निश्चित भगवंताचे प्रिय भक्त असतात, कारण ते निश्चित भगवंतापर्यंत पोहोचतात, कारण ते इथे भगवंतांनी दुसऱ्या श्लोकात सांगितलेलं आहे की त्यांच्यापेक्षा मला अधिक प्रिय असं कोणीही नाही, असा सेवक जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणार पण नाही. आणि मग पुढे म्हणत आहेत अध्येष्यते च इमं धर्म्य संवाद मावयो ज्ञान यज्ञेन तेनाह निष्ठ साम्यति मे मतिः. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग पुढे म्हणत आहेत की आता मी पुन्हा एकदा सांगतोय की जो या पवित्र संवादाचे अध्ययन करतो, वाचन करतो, तो निश्चित बुद्धीद्वारे माझं पूजन करतो. म्हणजे आपण गेले 18 दिवस जे भगवत तुम्ही असतील आपण सगळेच जण की या भगवद्गीतेचं अध्ययन करतो आहोत, वाचतो आहोत, ऐकतो आहोत, तर हे निश्चितच आपण बुद्धीद्वारे भगवंताची पूजा करतो आहोत. आणि मग पुढे म्हणत आहेत श्रद्धावानन सुयश्च शृणुयादपि यो नरः सो अपि मुक्त शुभा लोकान प्राप्नुयात पुण्य कर्मणाम. हरे कृष्ण. माताजी. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य श्रद्धेने आणि कुठलाही मत्सर द्वेष न बाळगता ह्या गोष्टीचं श्रवण करतो निश्चितच तो सर्व पापातून मुक्त होतो आणि निश्चितच तो सत्संग जो आहे किंवा जे अशा त्यांना उत्तम लोकांचा किंवा संत लोकांचा संग मिळतो, पुण्यवान लोकांचा जे ह्याच भगवद्गीतेची म्हणा किंवा भगवंताच्या भक्तीशी संलग्न असतात, तर अशाच लोकांचा संघ मिळतो आणि अशाच लोकांची प्राप्ती करतो. आणि हे सांगितल्यानंतर भगवंत इथेच थांबतायत आणि मग अर्जुन म्हणत आहेत नष्ट मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्
याच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनम तह. मग इथे अर्जुन म्हणतायत, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा एकदा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. मग इथं अर्जुन पुन्हा एकदा काय म्हणत आहेत की आता भगवंतांनी जे सांगितलेलं आहे ते 18 अध्याय गेले आपण बघतो आहे की पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनांना जो मोह निर्माण झाला होता आणि दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी जी उपदेश करायला सुरुवात केली होती, जे तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली होती, 11व्या अध्यायात कुठेतरी अर्जुन म्हणाले होते की माझा कुठेतरी मोह आता गळून पडला आहे, पण तो पूर्णपणे गळून पडलेला नव्हता. पण आता 18व्या अध्यायामध्ये निश्चित भगवंतांना 100% तो मोह नष्ट झालेला आहे. आणि ते म्हणत आहेत की तुम्ही जे मला ज्ञान सांगितलेलं आहे त्यानुसार माझा मोह पूर्णपणे गळून पडला आहे आणि मी युद्ध करण्यासाठी तयार आहे. मी धर्माच्या युद्धामध्ये निश्चितच आता शस्त्र उचलून युद्ध करायला तयार आहे आणि तुम्ही जे काही तुमच्या आज्ञेचं पालन करायला मी तयार आहे, मी कर्म करायला तयार आहे, असं इथे अर्जुन सांगता आहेत. आणि हा सगळा संवाद एकीकडे सुरू असताना याची देही याची डोळा हा संवाद जे ऐकणारे असतात, जे संजय तिथे धृतराष्ट्र यांच्या दालनामध्ये बसलेले आहेत आणि ते ऐकता आहेत आणि ते सांगता आहेत की संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असतात. साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. म्हणजे त्यांना हे सगळं आठवतं आहे, तो संवाद आठवतो आहे, ते सगळं भगवंतांचं विराट स्वरूप आठवतो आहे, द्विभुज रूप आठवत आहे, चतुर्भुज रूप आठवत आहे, सगळं आठवतं आहे. आणि त्यांना असं वाटतंय की हा संवाद संपूच नये आणि हे सतत चालू राहावं आणि हे जे अमृत अनुभव जो आहे, हा त्याचा अमृताचा जो झरा जो आहे तो संपूच नये असं, आणि ते वारंवार त्यांना ते आठवत आहे आणि त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिलेले आहेत. त्यांना आनंद होत आहे, आनंदाश्रू येत आहेत. आणि मग ते म्हणत आहेत, हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. म्हणजे ते भगवंतांची जे रूप, जो संवाद, आवाज, ते सगळं तत्वज्ञान आठवत आहे, भगवंत आठवत आहेत आणि पुन्हा पुन्हा आनंद होते, आनंदाश्रू आहेत, रोमांच आहेत, उभारलेले आहेत आणि खूप आनंदाने ते भगवंत धृतराष्ट्र यांना म्हणत आहेत, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्था धनुर्धरा तत्र श्री विजय भूतीर ध्रुवा नितीर मती मम. हरे कृष्ण माताजी. कृष्ण, जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, माझे मत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग जिथे भगवान श्रीकृष्ण साक्षात परमात्मा परमेश्वर आहे आणि जिथे त्यांचा भक्त महान धनुर्धर अर्जुन आहे तिथे निश्चितच ऐश्वर्य आहे, तिथे विजय आहे, तिथे असामान्य असं सामर्थ्य आहे, जिथे नीतिमत्ता आहे, असं माझं मत आहे. म्हणजे कुठेतरी पहिल्या श्लोकाची सुरुवात होती की किम कुर्वः संजयः, की काय कुरुक्षेत्रावर काय सुरू आहे जरा मला सांग. तिथे संजय निर्णायकपणे ते सांगता आहेत की यत्र योगेश्वर कृष्ण, जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, जिथे अर्जुन आहे, तिथे विजयश्री आहे, तिथे ऐश्वर्य आहे, तिथे असामान्य असं सामर्थ्य आहे, तिथे नीतिमत्ता आहे. म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी त्यांना सांगून टाकलं की विजय हा पांडवांचाच आहे, असं माझं मत आहे. आणि इथेच आपली भगवद्गीतेचा आपले 18 अध्याय संपलेले आहेत आणि आपण 18व्या अध्यायात, आजच्या अध्यायात काय पाहिलं की कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. कर्माचे 5 घटक, 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात ते आपण पाहिलं. वर्णाश्रम धर्माद्वारे शुद्धीकरण, म्हणजे वर्ण वेगवेगळ्या आपल्या गुणांनुसार आपण जे 4 वर्ण पडतात आणि त्यानुसार आपण कसे भगवंताची भक्ती करत करत भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. गोपनीय ज्ञान काय आहे ते पुन्हा एकदा भगवंतांनी सांगितलं
कृष्ण भावनेत वावरणे म्हणजे नेमकं काय, आणि सगळ्यात शेवटी निष्कर्ष की जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, तिथे त्यांचा भक्त अर्जुन आहे, धनुर्धर असा अर्जुन आहे, तिथे विजयश्री निश्चित आहे. आणि इथेच आपला अध्याय संपतो आहे. आणि आपल्याला चैतन्य चरितामृत मधला आपला हा आपण एक छोटासा हे म्हणूया की कृष्ण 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 कृष्ण, हे कृष्ण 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 रक्ष माम, कृष्ण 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 पाहि माम, राघव राम राघव राम राघव राम रक्ष माम, कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम. आणि आपण ही जी भगवद्गीता जी आता आपण ह्या 18 दिवसामध्ये आपण ज्याचं अध्ययन केलं, ती भगवद्गीता जशी आहे तशी जे इस्कॉनचे जे संस्थापक आहेत श्रील प्रभुपाद यांनी जी भगवद्गीता आपल्याला जी भगवद्गीता जशी आहे तशी त्या भगवद्गीतेवरून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. तर काही कमी जास्त उणं राहिलं असेल तर त्या सगळी जी चूक आहे ती आमची आहे. आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला क्षमा करा. आणि हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर ह्या नामजपाचा, ह्या 16 मंत्राचा तुम्ही जप करत राहा. हे नामजप जे आहे की हे यज्ञ कर्म आहे आणि ही उपासना तुम्ही करत राहा. आणि पुन्हा एकदा सांगेन की भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या शिकवणीवर आधारित जे इस्कॉनचे संस्थापक आहेत, तर जेव्हा पण आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतो तेव्हा आपल्याला गीता महात्म्य तिथे गायलं जातं. तर आपण जे पहिल्या अध्यायाच्या वेळेस वाचलं गीता अध्याय महात्म्य ऐकलं होतं, तर आज आपण पुन्हा ऐकणार आहोत. अथ गीता महात्म्या. गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् त्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च. मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं. गीतासुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे. या स्वयं पद्मनाभस्य मुखा पद्मादिनिःसृता. भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं. गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना. पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महात्. एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम्. एको देवो देवकी पुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि. कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण सगळ्यांना पुन्हा एकदा. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. माताजी. इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. हरे कृष्ण.